तव कथामृतं तप्त जीवनं कविभिरीडितं कल्मषापहं श्रवणमंगलं श्रीमदाततं भुवि गृणन्ति ये भूरिदा जनाः। आज रविवार 14 सप्टेंबर 1884। दक्षिणेश्वरला श्री रामकृष्णांच्या खोलीत अनेक भक्त जमले आहेत। कोन्नगरचे काही भक्त पण आले आहेत। कोन्नगरच्या एका साधकाचा प्रश्न आहे, ईश्वर दर्शनाचा उपाय काय? श्री रामकृष्ण सांगत आहेत, गुरुवाक्यावर विश्वास, त्यांच्या उपदेशाच्या आश्रयाने जात राहिल्यास भगवंताचा लाभ होऊ शकतो। दोरीच्या मागानं पुढे पुढे गेल्यास तिच्या दुसऱ्या टोकाला असलेली जिन्नस लाभते। त्याप्रमाणे साधकाचा प्रश्न, ईश्वराचं दर्शन होऊ शकतं काय? ठाकूर सांगतायत, तो विषयबुद्धीला आणि संसारासक्त मनाला अगोचर आहे। कामिनी कांचनाचा लवलेशही असल्यास तो मिळू शकत नाही, परंतु तो शुद्ध मनाला शुद्ध बुद्धीला गोचर आहे। ज्या मनात ज्या बुद्धीत आसक्तीचा लवलेश नाही त्या मनबुद्धीला। शुद्ध मन, शुद्ध बुद्धी आणि शुद्ध आत्मा एकच गोष्ट, साधक म्हणतात। पण शास्त्र तर म्हणतं, यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसासह, तो वाणी मनाला अगोचर आहे। श्री रामकृष्ण, साधना केल्याखेरीज शास्त्राचा अर्थ समजत नाही। दुधात लोणी आहे, दुधात लोणी आहे असं नुसतं घोकून काय होणार? दूध विरजून त्याचं दही बनवून ते घुसळलं पाहिजे, तरच काम होईल ना। शास्त्राची वचनं नुसती तोंडानं म्हणून किंवा ऐकून काय होणार? त्याची धारणा व्हायला हवी, ती आत्मसात व्हायला हवीत। पंचांगात भविष्य लिहिलेलं असतं की 20 इंच पाऊस पडेल, पण ते पंचांग पिळल्यास एक बूंदही टिपकणार नाही। कोणी विचारील की तूप खायला कसं असतं, तर त्याचं उत्तर हेच की तूप कसं तर तुपासारखंच। शास्त्रात वाळू साखरेची सरमिसळ असते, त्यातनं साखर तेवढी घेणं मोठं कठीण। म्हणूनच शास्त्राचं मर्म साधूमुखानी गुरुमुखानी ऐकून घ्यायला हवं, त्यानंतर मग ग्रंथांची आणखी काय गरज। पत्रानं निरोप आला आहे, 5 शेर मिठाई पाठवा आणि 1 लाल काठी धोतर पाठवा। आता झालं काय की ते पत्र गेलं हरून? मग व्यग्र होऊन सगळीकडे शोधाशोधी, बऱ्याच शोधाशोधीनंतर ते सापडलं। एकदाचं पत्र वाचून बघितलं, त्यात लिहिलं होतं की 5 शेर मिठाई आणि 1 लाल काठी धोतर पाठवा। मग ते पत्र दिलं पुन्हा फेकून, आणखी काय त्याची गरज? आता मिठाई आणि धोतर आणलं की झालं। सगळी माहिती जाणून घेऊन त्यानंतर डूब द्या। तळ्याच्या अमुक जागी तांब्या पडून गेला, ती जागा नीट चांगल्या तीन पाहून मग डूब द्यायला हवी। शास्त्राचं मर्म गुरुमुखानं ऐकून घेऊन त्यानंतर साधना करायला हवी। ही साधना बरोबर झाली तर प्रत्यक्ष दर्शन होतं। डूब दिली तरच ना खरी खरी साधना व्हायची। बसल्या बसल्या शास्त्राची वचनं घेऊन नुसता तर्क विचार केल्याने काय होणार? जर म्हणाल की डूब दिल्यास सुसर मगरांचं भय आहे, कामक्रोधादिकांचं भय आहे, तर त्याला उत्तर असं की अंगाला हळद माखून बुडी मारा, ती जवळ येऊ शकणार नाहीत।
विवेक वैराग्य म्हणजेच हळद. वाघिणीचं पिल्लू एकदा मेंढ्यांच्या कळपात लहानाचं मोठं होत होतं. मेंढ्यांप्रमाणेच ते गवत खाई, बेंबे करी. त्या लहानशा पिलाचा मोठा वाघ बनला तरी त्याचं गवत खाणं, बेंबे करणं मात्र गेलं नाही. कुणा श्वापदानं आक्रमण केल्यास तो मेंढ्याप्रमाणे जीव मुठीत घेऊन पळत असे. एके दिवशी एका भयंकर वाघाने त्या कळपावर हल्ला केला. या गवत खाऊ वाघाला पाहून त्याला आश्चर्यच वाटलं. मग त्या वाघानं त्याला पाण्यापाशी नेऊन त्याचं खरं स्वरूप दाखवलं. श्रीरामकृष्ण म्हणतात, गवत खाणं म्हणजे कामिनी कांचनात घुटमळणं, मेंढीसारखं बेवे करत पळणं म्हणजे साधारण जीवांप्रमाणे आचरण करणं, वाघाबरोबर चाललं जाणं म्हणजे चैतन्यदात्या गुरुला शरण जाऊन त्याचा आश्रय घेणं, त्यालाच आपलं समजणं, आपला खरा चेहरा बघणं म्हणजे स्वस्वरूप ओळखणं. आजचा संदेश, गुरुवाक्यावर विश्वास आणि साधना. निरंजनम नित्यमनंतरूपम भक्तानुकंपाधृतविग्रहं वै ईशावतारं परमेशमीडं तं रामकृष्णं शिरसा नमामः.